आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या लिपिक भरती प्रक्रियेची परीक्षा केंद्र बदलल्याने सिंधुदुर्गातील गरीब बेरोजगार युवक आणि युवतींना सुमारे 5,000चा भुर्दंड बसतोय। यावरून माजी आमदार वैभव नाईक यांनी जोरदार टीका केली आहे। सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची परीक्षेची सेंटर ही जेव्हा अर्ज भरला त्या मुलांनी तेव्हा पणजी, कोल्हापूर, सिंधुदुर्ग अशी टाकण्यात आली होती। परंतु आता या मुलांची परीक्षेची सेंटर ही पुणे, नाशिक ह्या वेगवेगळ्या लांबच्या शहरांमध्ये लागलेली आहेत आणि त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मुलांना हा अधिकचा आर्थिक भुर्दंड पडणार आहे आणि त्याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या बाहेरच्या मुलांना ह्याची जास्त संधी मिळणार आहे नोकर भरतीची आणि त्यामुळे त्यामध्ये पारदर्शकता राहणार नाही। आणि म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री, सिंधुदुर्गचे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी गेले वर्षभर AI मध्ये सिंधुदुर्ग जिल्हा प्रथम राज्यामध्ये देशामध्ये आला आहे। AI मध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याने प्रगती केली असे वारंवार पत्रकार परिषद घेऊन सांगतायत। परंतु या परीक्षा ते वर्षभराच्या कालावधीमध्ये या आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा जिल्ह्याच्या बाजूच्या जिल्ह्यामध्ये घेऊ शकले नाही, ही वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी किंवा पालकमंत्र्यांनी AI ची मोठी ही घोषणा करू नये। त्यापेक्षा आपल्या जिल्ह्यातील गोरगरीब विद्यार्थी आहेत, जी शेतकऱ्यांची मुलं आहेत, ज्यांनी 1700-1800 रुपये भरून अर्ज भरला आहे आणि त्यांना आता पुण्यामध्ये जायला खरं म्हणजे अजून 5,000 रुपये भुर्दंड पडणार आहे आणि त्यामुळे या परीक्षेमध्ये आणि पुन्हा या नोकऱ्या लागतील की नाही किंवा बाहेर या नोकऱ्या संदर्भात चर्चा सुरू आहे दबक्या आवाजामध्ये आणि त्यामुळे या सगळ्या संदर्भात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे आणि मोठ्या प्रमाणात शासनाचे किंवा जिल्हा बँकेची बंदीगिरी उघड झालेली आहे आणि त्यामुळे या विद्यार्थ्यांच्या नुकसानी जबाबदार कोण? सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या नोकरीच्या ज्या तरुण नोकरीसाठी उपेक्षित आहेत त्यांना जबाबदार कोण? हा खरा प्रश्न आहे। त्यामुळे या परीक्षा या जवळच्या जिल्ह्यातच झाल्या पाहिजे होत्या किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यातच झाल्या पाहिजे होत्या, परंतु हा भुर्दंड पडण्यास ही जिल्हा बँक आणि शासन जबाबदार आहे।